एमआयएमचे नेते इम्तियाज जलील यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या बदललेल्या भूमिकेवर टीका केली आहे. यानंतर मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी एमआयएमला इशारा दिलाय. एमआयएमच्या नेत्यांनी तोंड सांभाळून बोलावं. राज ठाकरे यांच्याबद्दल हीन दर्जाची टीका सहन केली जाणार नाही. अशी टीका झाली तर मनसे दणका दिला जाईल असा इशारा मनसेने दिलाय. जलील मियां चुकून लॉटरी लागल्यामुळे खासदार झालेले आधी लक्षात ठेवा. या महाराष्ट्रामध्ये राज ठाकरेच्या नादाला लागायचं नाही. ह आत्ताच सांगून ठेवतो, पाहिजे जाऊन अबू आजमीला विचारा. इंटरटेनर कोणाला बोलता तुम्ही? तुमचे उमेश औरंगाबादचा नाचले, त्यांना आम्ही नाच्या बोलू का? ते इंटरटेन करतात. तुमचा वारिस पठाण भायखळ्याचे आमदार गणपतीमध्ये गणपती बाप्पा मोरया बोलले तर त्यांना माफी मागायला लावली. ही तुमच्या पक्षाची भूमिका? मतं तुम्हाला पाहिजेत आणि कोणाला बोलता? आमच्या अंगावर येऊ नका म्हणून. अंगावर आला तर शिंगावर येऊ. तुम्ही जर प्रयत्न करून तर बघा, मग तुम्हाला कळेल. कृपया आमच्या नादाला लागायच्या फंदात पण पडू नका, नाही खूप भागात पडेल. आलात हैदराबादवरून तर हैदराबादमध्येच राहा. इकडे नाही ते नाटक करायचं नाही, कळलं ना? आता सांगतो, राज ठाकरे यांच्याविषयी परत जर बोललात तर ते तुम्हाला अडचणीचं ठरेल, खबरदार. ब्युरो रिपोर्ट, स्टार महाराष्ट्र न्यूज, मुंबई.